सराव योजनेचं टेमघर जवळील हजार इंची के 6 पंप उनमें से 4 साल पंपिंग करके रो वाटर के बाद शिफ्ट करके ये रो चैनल में काम के बाद इधर CLA 4 CLA पे सेटल किया जाता है, प्यूरिफाई किया जाता है प्योर वाटर जो पी सकते हैं। उसके बाद स्टोरेज करके इधर 600 SP के 8 पंप है, उधर पंपिंग करके MBR में लिया जाता है पानी। उसके बाद बाय ग्रेविटी, MBR मतलब ऊपर है डोंगर पे, उधर से बाय ग्रेविटी थाना सिटी में पूरा शिफ्ट किया जाता है। हां घेऊ शकतो। परत एकदा सांगा फिर भी अच्छा है। त्याच्यानंतर हा फ्लॅट मिक्सर आहे।
ट्रीटमेंट करतो. लॅबमध्ये प्रत्येक वॉटरची टेस्ट होते. प्युअर वॉटरचे पण टेस्टिंग होतात, रॉ वॉटरची पण टेस्टिंग होतात. रॉ वॉटरची टेस्टिंग आपण यासाठी करतो की त्याला आपण कशा प्रकारे ट्रीट करायचं असतं आपल्याला, ते आपण डिसाईड करण्यासाठी रॉ वॉटर सॅम्पल टेस्ट करतो. बरोबर. पहिले आपण पाण्याची टर्बिडिटी मोजतो, गळून जात असतं टर्बिड असतं, ते आपण डिसाईड करतो की PSC डोस डिसाईड करतो आपण कोणत्या टर्बिडीला कुठला डोस लावायचा ते. मग त्याप्रमाणे आपण केमिकल डिसाईड करून ते PSC माझे जे आतमध्ये ते पाणी मास्टर रिझर्वायर थ्रू ठाणे लॅबमध्ये आता वेगळेच टेस्ट होतात. आता उदाहरणार्थ आपण लिक्विडचे गेलो त्याला वॉटर आवरली टेस्ट होतात.